In the third part, we saw seen that the antibiotics and some useful microorganisms. Now, our next point, that is the harmful microorganisms. So many various kinds of microorganisms are present around us. From that, are some are useful and some are harmful for us. जर बघितलं तर आपल्या अवतीभोवती भरपूर प्रकारचे असे सूक्ष्मजीव आपल्याला पाहायला मिळतात, जरी दिसत नसले तरी. परंतु त्यातले काही आपल्यासाठी उपयोगी आहेत तर काही घातक आहेत. What happened to the sweet meat or bread forgotten in a lunch box for 3 or 4 days? जर समजा 3-4 दिवस आपल्याकडून चुकून आपल्या डब्यामध्ये मिठाई किंवा पावचे तुकडे जशास तसे राहिले, बंद डब्यामध्ये राहिले, व्हॉट हॅपन देन? काय घडेल? सगळ्यांना काय दिसेल? अ ग्रे कलर्ड, ब्राऊन कलर्ड कॉटन फायबर्स आर सीन ऑन दॅट फूड स्टफ. त्या पदार्थावरती आपल्याला करड्या रंगाचे, तपकिरी रंगाचे काही कापसासारखे धागे असलेला भाग पाहायला मिळतो. द ब्रेड विल गेट फंगस. त्या ब्रेडवरती, त्या स्वीट मीटवरती आपल्याला काय दिसते? बुरशी दिसते. विच इज ब्रेड मोल्ड that belongs to fungus. Sweet meat will become gets lagginess of sugar and lactose present in it. ब्रेडवरती तर आपल्याला बुरशी बघतेच, त्याचबरोबर ती जी काही मिठाई आहे त्या मिठाईमध्ये शुगरचं प्रमाण, लॅक्टोजचं प्रमाण वाढतं, ओके, निर्माण होतं. If the jars of pickles, jams, etc. are opened after a long time. जर समजा लोणच्याचं, जामच्या भरण्याचं खूप दिवसांनी आपण उघडल्याच नाहीत आणि खूप दिवसांनी उघडले तर काय दिसेल? अ राऊंड ऑफ लेयर ऑफ व्हाईट स्कम और ब्लॅक पार्टिकल्स मे अपियर टू हॅव फॉर्म ऑन द सरफेस. काय दिसतं? बरण्या उघडल्यानंतर त्याच्यावरती पांढऱ्या चकतीसारखा पापुद्रा आलेला दिसतो किंवा काळे कण जमलेले दिसतात. इन समर मिल्क अँड मीठ गेट स्पॉइल्ड क्विकली. उन्हाळ्यात जर बघितलं तर दूध पटकन नासतं. इतकंच नाही तर मांससुद्धा खराब लवकर होतं. फंगस ग्रोज क्विकली ऑन द मॉइस्ट अँड स्टेल फूड. इतकंच नाही तर शिळ्या ओलसर अन्नावरती बुरशी लवकर वाढते. व्हॉट डू वी डू विथ सच स्पॉइल्ड फूड? वाय? बुरशी आलेल्या अन्नाचे आपण काय करतो? का? सांगता येईल कोणाला? आपण खातच नाहीत, बरोबर आहे की नाही? खात नाहीत, आपण ते पदार्थ टाकून देतो. का टाकून देतो? कारण तसे पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्याला ओमेटिंग होऊ शकते, डिसेंट्री लावू शकते. इतकंच नाही तर त्या विषारी घटकांचं सेवन जर आपल्याकडून झालं तर आपल्याला मृत्यूसुद्धा ओढवू शकतो. फूड पॉयझनिंग होऊ शकते. यालाच काय म्हटलेलं आहे? अन्न विषबाधा. कारण अशा प्रकारची मायक्रो ऑर्गॅनिझमची वाढ निर्माण होणं म्हणजेच त्या अन्नामध्ये विष निर्माण होणं, ज्याला आपण म्हणतो फूड पॉयझनिंग. ॲज दे यूज फूड स्टफ्स फॉर देअर ओन न्यूट्रिशन, सम मायक्रोब्स रिलीज टॉक्झिक मटेरियल्स. स्वतःचं पोषण करताना काही सूक्ष्मजीव विषारी पदार्थ, एंटेरोटॉक्झिन्स असं आपण म्हणतो, अन्नात सोडले जातात त्यांच्यामधून इन टू द फूड. सच टॉक्झिन्स स्पॉइल द फूड. आणि अशा प्रकारच्या पदार्थांमुळे अन्न दूषित होतं. इटिंग सच स्पॉइल फूड कॅन कॉज लूज मोशन्स अँड ओमिटिंग. लूज मोशन्स, तर अशा प्रकारचं अन्न खाल्ल्यामुळं जुलाब आणि ओमिटिंग, उलट्या होण्याची शक्यता जास्त असते. सो
मस्ट अवॉइड टू ईट दिस काइंड ऑफ फूड स्टफ्स. आणि म्हणून अशा प्रकारचं अन्न आपण खाणं टाळलेलं बरं. नाऊ टेल, थिंक अँड टेल. हाऊ विल यू नो दॅट द फूड स्टफ इज स्पॉइल्ड? एखादा जर अन्नपदार्थ दूषित झाला आहे हे कसं ओळखाल? स्मेल येतो, खाल्ल्यानंतर चव वेगळी लागते, कलर चेंज होतो, त्यामध्ये थोडासा बराचसा बदल झालेला आपल्याला दिसतो, त्याचं जे काही कडकपणा आहे तो जाऊन मऊसरपणा त्यामध्ये आलेला दिसतो. ओके, इकडे लक्ष द्या. Signs of food spoilage may include an appearance of different from the food in its fresh form. तयार केलेल्या पदार्थापेक्षा स्पॉइल झालेल्या अन्नामध्ये, दूषित झालेल्या अन्नामध्ये बरेचसे फरक आपल्याला पाहायला मिळतात. सच ॲज चेंज इन कलर, कलर बदलणे, इन टेक्स्चर, त्याची रचना बदलणे, अनप्लेझंट ओडर, एकदम घाणेरडा वास येणे, अनडिझायरेबल टेस्ट, खाऊ वाटणार नाही अशी चव येणे, द ॲटम मे बिकॉज सॉफ्टर दॅन नॉर्मल, तयार केलेल्या टायमिंगपेक्षा तो कसा दिसतो, सॉफ्ट झालेला दिसतो. इफ मोल्ड ऑकर्स इट इज ऑफन विजिबल, आणि जर समजा बुरशी आली असेल तर ती आपल्याला सहजरित्या दिसते. व्हॉट प्रिकॉशन्स विल यू मेक व्हाईल परचेसिंग फूड? व्हाय? विकतचे अन्न घेताना काय पाहाल आणि का पाहायचं? एक, एक्सपायरी डेट आहे का त्यावरती, मॅग्निफाईड डेट, तयार केल्याची तारीख आणि ते न वापरता किंवा तो पदार्थ खराब कधी होईल, किती काळात होईल, तर त्याची डेट आपल्याला आधी बघायची आहे. इतकंच नाही तर तो पदार्थ आपल्यासाठी सुरक्षित आहे का नाही हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. फूड पॉयझनिंग जनरली ऑकर्स ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ हार्मफुल बॅक्टेरिया इन द फूड. जर बघितलं तर फूड पॉयझनिंग कधी घडून येते, जेव्हा पदार्थामध्ये काय असते, हार्मफुल बॅक्टेरिया प्रेझेंट असतात, जीवाणू प्रेझेंट असतात. दॅट वी ईट or drink during marriages or other community feast. It occurs the most since during or other community feast. Why do food poisoning incidents occur during marriage or other community feast? जर बघितलं तर लग्न समारंभ तसेच मोठे भोजन कार्यक्रम जिथं असतात तर अन्न विषबाधेच्या घटना घडलेल्या आपल्याला ऐकायला मिळतात. तर हे कशामुळे होतं? एक तर फूड पॉयझनिंग त्या पदार्थामध्ये असलेल्या बॅक्टेरियामुळे होतं. आणि जर समजा असं अन्नपदार्थ आपल्यामध्ये खाण्यात आली किंवा आपल्याकडून खाल्ली गेली तर मात्र होतं. आणि ही घटना सगळ्यात जास्त होतात कुठं होतं? जे जे मोठे मोठे समारंभ आहेत त्या ठिकाणी. मग काय करायचं, काय लक्षात ठेवायचं? ईट फ्रेश अँड प्रॉपरली कवर्ड फूड. काय करायचं आहे आपल्याला? तर नेहमी ताजे अन्न खायचे, झाकलेलं अन्न खायचं आहे. ड्रिंक बॉइल्ड वॉटर, पाणी उकळून प्यायचं आहे. त्याच्यानंतर होल्ड अ हँकरचीफ ओव्हर युअर माउथ अँड नोज वेन यू कफ ऑर स्नेज. जेव्हा तुम्ही खोकलता, शिंकता तेव्हा तोंडावरती रुमाल धरायचा आहे. डोंट अलाव गार्बेज अँड वॉटर टू ॲक्युमुलेट अराउंड युअर हाऊस. इतकंच नाही तर घराभोवती कचरा आणि पाणीसुद्धा साठवू द्यायचं नाही. स्वच्छ भारत अभियान कोणी सुरुवात केली? स्वच्छ भारत अभियानची अवर प्राईम मिनिस्टर, ग्रेट प्राईम मिनिस्टर, PM of our country, Narendra Modi. Almost 80% of all diseases occurs due to the uncleanliness. अस्वच्छतेमुळे 80% आजार घडून येतात. कीपिंग अवर सराउंडिंग्स क्लीन, आपल्या आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ असावा. अवॉइडिंग लिटर अँड डिस्पोजिंग गार्बेज प्रॉपरली. अवॉइडिंग लिटर तर काय करायचं? कोठेही कचरा टाकायचा नाही. अवॉइडिंग डिफिकेशन इन ओपन आर सम इझी वेज टू स्टॉप टू द स्प्रेड ऑफ डिसीजेस.
शौचास बाहेर जायचं नाही, शीला बाहेर जाऊन उघड्यावर बसायचं नाही. डिफिकेशन म्हणजे काय? शौचास बाहेर बसणे. द स्वच्छ भारत अभियान is a national movement started several years ago to increase the awareness about the public hygiene along with the habits of personal hygiene. आपल्या वैयक्तिक स्वच्छतेबरोबरच सार्वजनिक स्वच्छतेबाबतीतही जागरूक राहण्यासाठी देशभरात स्वच्छ भारत अभियान हे राष्ट्रीय चळवळीच्या रूपात कार्यान्वित झालेले आहे. लेट अस पार्टिसिपेट इन धिस मुवमेंट बाय स्टार्टिंग अ क्लीनलीनेस ड्राईव्ह इन अवर स्कूल अँड नेबरहूड. परिसरात, आपल्या शाळेत स्वच्छतेविषयी एक उपक्रम राबवून त्यात सहभागी होऊ या. आपणही सहभागी होऊ या. नेक्स्ट पार्ट, पॅथोजन्स डिसीज producing microorganisms. Some microorganisms which produces the diseases that are called pathogens. Pathogens may be present in the water bodies contaminated with the sewage and dirt from the surroundings. रोगजंतू म्हणजे काय किंवा रोगकारक सूक्ष्मजीव म्हणजे काय? तर असे सूक्ष्मजीव जे रोगाची निर्मिती करतात किंवा रोग पसरवतात, आणि अशांना आपण रोगजंतू किंवा रोगकारक सूक्ष्मजीव असं म्हणतो. मग हे कुठे असतात, कुठे निर्माण होतात, कुठं सापडतात? तर जलाशयातील अस्वच्छता आणि सांडपाण्याशी संपर्क येऊन दूषित होणाऱ्या पाण्यात, तसेच शिळ्या उघड्यावरील अन्नात सूक्ष्मजीव आढळतात. In the food uncovered in unhygienic condition with the houseflies sitting on it, etc. If such contaminated food or water is consumed, we may fall ill with disease of the alimentary canal. इतकंच नाही तर अन्नात सूक्ष्मजीव जे दूषित करतात, ते दूषित अन्न सेवन केल्यास आमांश, टायफॉइड, कॉलरा, कावीळ, गॅस्ट्रो असे अन्ननलिकेचे रोग होण्याची शक्यता असते. पॅथोजन्स आर रिलीज्ड इन द एअर when a person having an infection of respiratory tract sneezes or cough. इतकंच नाही तर श्वासावाटेने निरोगी व्यक्तीच्या श्वसन मार्गात जाऊन शिंकणे, खोकलणे यासारख्या रोगाची लागण या सूक्ष्मजीवांमार्फत होऊ शकते. अ हेल्दी पर्सन मे गेट इन्फेक्टेड विथ सच पॅथोजन्स ऑन ब्रीदिंग इन द सेम एअर. जर समजा अशाच हवेत एखाद्या निरोगी व्यक्तीने श्वास घेतला तर त्याच्या श्वसन मार्गातून हे पॅथोजन्स, हे रोगजंतू त्याच्या शरीरात जातात व त्याला या रोगाची लागण होऊ शकते. कॉन्टॅक्ट्स विथ डिसीजेस लाईक कॉमन कोल्ड, कफ, diphtheria, pneumonia, tuberculosis, etc. Mosquitoes reproduce in the places held like heaps of garbage, drains, stagnant water, etc. कचऱ्याचा ढीग, गटारे, साठवलेले पाणी या ठिकाणी डासांची पैदास वाढताना आपल्याला दिसते. डासांच्या माद्यांची दंशातून हिवताप, मलेरिया, डेंग्यू, हत्तीरोग, पीतज्वर, चिकनगोनिया, झिका ताप इत्यादी रोगांना कारणीभूत सूक्ष्मजीव मानवी शरीरात प्रवेश करू शकतात. Mosquitoes reproduce in the places like heaps of garbage, drains, stagnant water, etc. Microbes that causes disease like malaria, dengue, elephantiasis, yellow fever, chikungunya, Zika fever, etc. gain entry into the human body through the bite of female mosquito. जर हत्तीरोग, पीतज्वर, चिकनगुनिया, झिका फीवर, मलेरिया, डेंग्यू यासारख्या डासांच्या मादीच्या चावण्यामधून या रोगाची लागण होण्याची शक्यता असते. मेक शुअर टू चेक इज द वॉटर टँक अँड द वॉटर इन इट क्लीन. जे काही आपण पाण्याची टाकी भरून ठेवतोय ती स्वच्छ आहे का नाही हे आपण वेळोवेळी चेक केलं पाहिजे. आर द वॉटर टँक्स अँड टॉयलेट्स इन द स्कूल क्लीन. शाळेमध्ये असलेले पाण्याचे टँक किंवा टॉयलेट जे काही आहेत
स्वच्छतागृह आहे ते स्वच्छ आहेत का नाहीत हे बघितलं पाहिजे. इज द वॉटर दॅट अक्युमुलेट्स इन द पॉट्स, टायर्स, कॅन्स एक्सेट्रा अराउंड द हाऊस ड्रेन प्रॉम्प्टली. आपल्या घराच्या अवतीभोवती कुठेही पाणी थांबलेलं आहे का, टायर्समध्ये पाणी आहे का, ठेवलेल्या कुंड्यांमध्ये पाणी आहे का, तेही आपल्याला बघायचं आहे. आर द वॉटर स्टोरेज कंटेनर्स क्लीन रेग्युलरली. इतकंच नाही तर जे काही आपण पाणी साठवतो ती भांडी सतत आपल्याला वॉश करत राहायचं आहे. विच डिसीजेस think or you find out. Which diseases do microorganisms cause in the plants and animals? असे कोणते रोग आहेत की मानवाप्रमाणेच प्राणी आणि वनस्पती यांना सुद्धा सूक्ष्मजीवांमुळे होऊ शकतात? In the plants, when we see organisms that cause the infectious disease include the fungi, oomycetes, bacteria, viruses, viroids, virus-like organisms, phytoplasmas, protozoa, nematodes, parasitic plants. We can see these kinds of diseases in the plants, and in some animals, some livestock diseases are zoonotic, meaning that they con they cause illness in the humans as well as animals, etc. For example, anthrax, tularemia, brucellosis, avian influenza, Rift Valley fever caused by the mosquito borne virus. आणि इतकंच नाही तर मॉस्किटो थ्रू डासामार्फत सुद्धा ही रोग जनावरांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. द मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन दॅट व्हॉट एक्झॅक्टली हॅपन वेन वी हॅव फीवर. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आपल्याला ताप येतो म्हणजे नेमकं काय होतं? वेन एनी काइंड ऑफ पॅथोजन इज एंटर्ड इन अवर बॉडी ॲट दॅट टाइम टू डिस्ट्रॉय दॅट पॅथोजन, अवर बॉडी creates the heat, increases the heat to kill that pathogens. जेव्हा एखाद्या सूक्ष्मजीवाचा किंवा रोगजंतूचा प्रवेश आपल्या शरीरामध्ये होतो, त्याला प्रतिकार करण्यासाठी, त्याला मारून टाकण्यासाठी, डिस्ट्रॉय करण्यासाठी काय केलं जातं? आपल्या शरीरामध्ये हीट निर्माण होते. आवर बॉडी रायजेस द टेम्परेचर. इतकंच नाही तर आपल्या शरीराचं जे काही तापमान आहे ते वाढतं आणि त्यामुळं काय होतं तर आपल्याला ताप आल्यासारखं जाणवतं. सो वी हॅव टेम्परेचर. द बॉडी टेम्परेचर ऑफ हेल्दी ह्युमन इज अबाउट 37 डिग्री सेंटीग्रेड. आणि जर बघितलं तर नॉर्मल व्यक्तीचं जर शरीराचं तापमान बघितलं तर हे नेहमी 37 अंश सेल्सिअस इतकं असतं. दिस डिस्ट्रॉय when the temperature rises, this destroy the microorganism. The site of an injury also feels warm for the same reason. इतकंच नाही तर आपल्या शरीरावर जखम झाली असेल तर ती जखमसुद्धा अशाच प्रकारे आपल्याला गरम लागते. ती जखमसुद्धा गरम लागण्याचं कारण काय आहे तर हेच आहे. त्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे की नेमकं काय होतं ते विचार करायचा आणि तुम्ही सांगायचं आहे. व्हॉट इज द कोरिलेशन बिटवीन द नॉर्मल बॉडी टेम्परेचर ऑफ ह्युमन विच इज द 37 डिग्री सेंटीग्रेड अँड द ऑप्टिमम टेम्परेचर फॉर द ग्रोथ ऑफ मायक्रोऑर्गॅनिझम इज 15 डिग्री सेंटीग्रेड टू 35 डिग्री सेंटीग्रेड. काय रिलेशन असेल? मानवी शरीराचं तापमान जर बघितलं तर 37 अंश सेल्सिअस असतं आणि सूक्ष्मजीवांची जास्तीत जास्त वाढ होण्याचं तापमान जर त्यांना कोणतं असेल तर ते 15 अंश सेल्सिअस ते 35 अंश सेल्सिअस आहे. तर काय कळेल तुम्हाला? तो आपल्यामध्ये जगू शकतो का? तर जगू शकत नाही. पण त्याची जर समजा ग्रोईंग पॉवर जर जास्त असेल तर मात्र त्या एखाद्या व्हायरसची किंवा बॅक्टेरियाची वाढ झपाट्याने होऊ शकते. व्हॉट हॅपन्स? कॅन यू टेल? व्हॉट हॅपन्स इफ द क्लॉथ्स रेन डॅम्प इन द रेनी सीझन?
पावसाळ्यामध्ये कपडे ओले राहतात, दमट राहतात. का? Because there does not causes the evaporation, the environment does not dry. जी काही ड्रायनेस आहे तो ड्रायनेस आपल्याला बघायला मिळत नाही. इतकंच नाही तर व्हॉट आर द ब्लॅक और व्हाईट स्पॉट समटाईम्स सीन्स ऑन गनी बॅग, गोनपाटाच्या तागाच्या पिशव्यांवरती काळे पांढरे डाग कसले तर दिसतात. ड्यू टू द डमी डम ए डॅम्प environment during the rainy seasons, they have the favorable conditions to grow the fungus, so that black and white spots are the are a kind of fungus. So that fungus we see grown on the gunny bags. Why are the leather articles like purses, wallets, belts, footwear always polished before storing away? चांबड्याची पाकिटं, पर्स, पट्टे, पादत्राणे यांना पॉलिश लावून मगच ठेवून का देतात? फर डज नॉट ग्रो द फंगस ऑन दॅट आर्टिकल्स. What is the powdery material found on the old currency note or old rubber on paper? जुने रबर, कागद, नोटा यांच्यावर पावडरसारखा कोणता पदार्थ तयार झालेला दिसतो? तर दॅट इज अ काइंड ऑफ फंगस. ऑल द मटेरियल्स मेन्शन्ड अबव, वरती जे काही पदार्थ सांगितलेले आहेत तर ती गनी बॅग्स, कॉटन क्लॉथ्स, पेपर, रबर एक्सेट्रा आर द प्लांट प्रोडक्ट्स. सगळे काय आहेत तर प्लांट प्रोडक्ट्स आहेत. अँड लेदर इज द ॲनिमल प्रोडक्ट. इन ह्युमिड ॲटमॉस्फिअर, जर तुम्ही दमट वातावरण जर बघितलं हवामानामध्ये, फंगाय अँड सम अदर मायक्रो ऑर्गॅनिझम्स ग्रो ऑन दीज आर्टिकल्स. काय दिसतं तर बुरशी आणि काही वेगळे सूक्ष्मजीव त्यावरती वाढलेली आपल्याला बघायला मिळतात. विच स्पॉईल ऑर डॅमेज देम. आणि काय करतात तर हे सूक्ष्मजीवांची वाढ होऊन ते वस्तू, ते पदार्थ खराब करण्याचं काम करतात. ओके एव्हरीवन, I think everyone understand these parts. This topic is most important for the future, so read carefully and to practice preferably. Okay.